फायनल सांगताय त्याच्यामुळे माझ्या गर्लफ्रेंडला फोन करायचा नाही. माझी तिची शादी ठरलेली आहे आणि मी तिची शादी करणार आहे. ती माझ्याशी प्यार करतो, मी तिच्याशी शादी करणार आहे. बघ ती माझ्याशी प्यार करतो, माझ्याशी पण प्यार करतो, मी तिच्याशी शादी करणार आहे. दोस्तात भानगडी नको, तिला फोन लावा आणि तिला विचारा कुणाजवळ शादी करणार आहे, कुणाजवळ प्यार करणार. ठीक आहे ना, बघू. हॅलो, वशिमची शादी करणार आहेस का माझ्याशी शादी करणार आहेस? वसीमशी करणार आहे. का वशिमशी का? माझ्यात काय कमी आहे? कारण वसीम जवळ खूप पैसा आहे. बात पैसे दे ना, तर आमच्या आबांजवळ पण खूप पैसा आहे. 2 ऑडी, 2 मर्सिडीज, फार्म हाऊस, घरात 4-4, 5-5 किलो सोनं घेऊन फिरतात. मग पैशावर आमचा आब्बा. वाव. हा, मग बोल आता, बोल कुणाशी शादी करशील? तुमच्या आबांशी.